नमस्ते. आज ताई काय बनवते बघूया. आज एकदम मस्त भारी वाटते काहीतरी बनवते ते आपण बघूया आता सर्वांनी. परत आपल्या घरगुती साहित्यामधून आपल्याला आज एक केकची रेसिपी मिळणार आहे. आज पण केक बनवते. एकदम छान प्रकारे केक आहे आणि बघा तुम्हाला केकच्या केकच आले तर सर्व ताई बनवते. आता ते केक कसं बनवलंय ते आपण एकत्र बघूया. 3, 2, 1 स्टार्ट. आपले 10 हे घेतले 10 टोस्ट घेतले. इनो घेतलाय 6 डार्क फॅन्टसीचे आपले असतात ना 5-5 वाले ते 1 कप दूध, पाव कप तेल आणि पाव कप साखर घेतली. हे आपले 10 टोस्ट आहे त्याला तोडून तुकडे करून घेतले आणि त्याला मिक्सर मध्ये वाटून घेणार आहे. सर्व म्हणजे टोस्टचा केक बनवते. हो, आपण याला टोस्टचा केक म्हणू शकतो. बरोबर आहे. आता टोस्टची पावडर झाली पूर्ण. आता ती साखरेची पण पावडर बनवते. म्हणजे टोस्टची पावडर बनवली, आता साखरेची पावडर आपण बनवतो. दोघांना आपण ग्राइंड करून घेतलं सुरुवातीलाच. हे साखरेची पावडर झाली म्हणजे साखरेची पावडर. बघा बिचारी ताई एका हाताने करते. आता हे आपले डार्क फॅन्टसी चॉकलेट्स. आता या चॉकलेट्स आपण दूध टाकलं ते दोन्ही असेच ग्राइंड केले आणि या दूधला टाकून पेस्ट टाईप केली. कारण दूध टाकलं तर पेस्टच होणार ना त्याची. आता ह्याला 10 मिनिटासाठी गॅसवर ठेवलेलं आहे. टोपला गरम झाकून 10 मिनिट आपण म्हणजे तुम्हाला पाहिजे होतं ना ओव्हन, बिना ओव्हनची रेसिपी पाहिजे होती ना. आता आपले हे टोस्ट घेतलेत बघ सर्व. त्याच्यामध्ये आपलं पिठी साखर, साखरेचा पावडर गेली की पिठी साखर झाली आपली. पिठी साखर टाकली, हे टाकलं, त्याला चांगलं ढवळून घ्यायचं. आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपली ती दूध टाकून मिलायची आपण ते बिस्किटची आपण पेस्ट बनवलेली ते. म्हणजे आता आपण सर्व इन्ग्रेडियंट टाकलंय. आता त्याला किती सोपं आहे. 3 वस्तू आपल्याला फक्त मिक्सिंग करायचे. मिक्सिंग केल्यानंतर आपल्याला आपला जो तेल आहे तो आपला पाव वाटी तेल आहे तो पाव वाटी तेल टाकायचं आपलं. आणि आपली दूध जेवढं आहे ना पाव घेतलेला दूध तो सुद्धा दूध इकडे टाकून देतो सर्व. हे आपलं सर्व मिक्सर तिने टाकलंय. पाव जेवढं सुरुवातीला तिने आम्ही ताईने इन्ग्रेडियंट टाकलं सर्व तिने टाकून घेतलं आणि हे बनवलंय. आता तेल टाकलं आपल्या भांड्यामध्ये. ह्याच्यामध्ये केकचा भांडा वापरते ती आणि इकडे गव्हाचं पीठ वापरलं तिने. व्हीट फ्लोर. आता त्याला लावून घेतलं, स्प्रेड करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ती आता आपलं ते आता ते पेस्ट आपण सर्व इन्ग्रेडियंट करून टाकलं. त्याच्यामध्ये तिने पेस्ट टाकलं. पेस्ट तिने इनो टाकलाय. इनोवर आता त्याच्यात थोडा दूध टाकला. आता पेस्टवर इनो टाकलाय. इनोवर आपलं थोडंसं दूध उरून ठेवायचं आपण. त्याच्यावरती दूध टाकून आता ते केकचं फायनल प्रोडक्ट एकदम रेडी आहे. आणि खूप सोपं केक आहे. आपण असं म्हणू शकतो रसचा केक किंवा टोस्टचा केक आपण छोट्या मुलांना बनवू शकतो. एक नवीन काही ते टाकलं, ऍडजस्ट केलं तिने. आता जे प्रीहीट होतं 10 मिनिटासाठी ते प्रीहीट करायला ठेवलं होतं. आणि ते आपलं भांडं त्याच्यात ठेवायचं. भांडं त्याच्यात ठेवलं. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे. आता हे आहे तुटी फ्रुटी रेसिपी. हे ताईनी स्वतः घरी बनवलेली तुटी फ्रुटी रेसिपी. पण तिने रेसिपी अपलोड नाही केली. आपण तिच्याकडे रेसिपी अपलोड मागूया कशी केली ती. तुटी बनवली कलिंगडच्या सालीची. आणि कमी गॅसवर 30 मिनिटासाठी आपण झाकून ठेवलेलं आहे. आता 30 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या इकडे केक एकदम रेडी झालाय. चांगल्यानं घरगुती अर्धा तासात 10 मिनिटं इन्ग्रेडियंट जमा करायला आणि अर्धा तास गॅसवरती. एकदम मुलं अर्धा तासात त्यांचा बर्थडे असेल निघाला पण केक. आपल्याला माहिती पडलं की आज संध्याकाळी बर्थडे आहे तर असं आपण बनवून आपल्या आजूबाजूवाल्यांना पण देऊ शकतो. आपल्या घरी मुलं असतील तर एकदम आवडीने खाते. बाहेरून केक आणायची गरज नाही. आता हा केक बघा एकदम रेडी आहे. ह्याच्यावरतीच आपण जे चॉकलेट सिरप असतो किंवा काहीतरी व्हाईट क्रीम असेल आपल्या घरी आपण जे क्रीम बनवू शकतो. आपल्याला क्रीमची रेसिपी आहे क्रीम बनवायची त्याच्यावरती लावायची. एकदम मस्त केक झाला. क्रीम पण लावू शकतो नाही पण लावू शकतो. मस्त चालेल एकदम. आणि फ्लफी पण आहे बघा. नको मला दिला की पाप लागला. नको मला देवत नको. तू फक्त व्हिडिओ पाठवा आम्हाला. तुला दाखवून फक्त व्हिडिओ पाठवा आम्हाला. ठीक आहे, बाकी काय करू नका. गोड खात नाही ना म्हणून ताईला सांगतो तू जेवढे गोड पदार्थ आहे तेवढे तू तिकडनं बनव. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला? एकदम छान वाटली ना? आणि केक तर एकदम सोपा एकदम सोपा बनवला ताईने. ह्याच्या अगोदर पण ताईचे जेवढे रेसिपी आहे ताईने जेवढे बनवून पाठवले त्याच्या खाली व्हिडिओच्या खाली तुम्हाला
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतीलच. केकची Comment रेसिपी मध्ये. नक्कीच बनवा आणि तुमच्या घरी छोटे मुलं असेल तर त्यांना खायला द्या, त्यांना विचारा की रेसिपी कशी झाली आणि कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. आणि जाता जाता व्हिडिओला 2 वाजता नक्कीच द्या. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा आणि सर्वीकडे शेअर करा.